तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गणपती मंदिराचा कलशारोहण सोहळा 26 मार्च पासून सुरू होतोय। या गणपती मंदिराचा कलश कोल्हापूर येथून अनेक ग्रामस्थ भाविकांच्या उपस्थितीत वाजत गाजत रेडी इथं आणण्यात येतोय। रेडी गणपती कलशारोहण सोहळ्यानिमित्त 26 ते 28 मार्च पर्यंत भरगच्च धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले। दरम्यान सकाळी श्री गणपती मंदिर कलशाची कोल्हापूर येथून मिरवणुकीला सुरुवात झाली। सर्वप्रथम कोल्हापूर येथील गणपतीचे भक्त श्री देसाई यांच्या घरी कलशाची पूजा करण्यात आली। त्यानंतर निपाणी, गडहिंग्लज या ठिकाणी श्री गणेशाच्या भक्तांनी या कलशाची पूजा केली। या कलशाचे सायंकाळी 4 वाजता रेडी इथं आगमन होणार आहे। तत्पूर्वी वेंगुर्ला सातेरी मंदिर, उभा दांडा चमणकर कुटुंबीय, आरवली, शिरोडा या ठिकाणी या कलशाचं पूजन होणार आहे। त्यानंतर रेडी श्रीदेव सत्यपुरुष मंदिर ते श्रीदेव गजानन देवस्थान रेडी अशी भव्य ढोलपथक मिरवणूक काढण्यात येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।